आता आपण घाटकोपर डेपोच्या सिग्नलपर्यंत पोचलो आहोत आणि इथे आपलं ठरलेला मीटिंग पॉईंट आहे ग्रुपचा आणि इथे आपले सह्याद्री रायडर्स वाट बघतात आपली, तर त्यांना आपण जॉईन होऊया. हे आपल्या सह्याद्री रायडर्स ग्रुपचे मेन लीडर श्री अंकुश साहेब. सर एकदा प्रेक्षकांना हाय करा. यस. आणि त्यांच्याच मागे विशाल प्लीज. आपल्या मेंबर्सची मोजणी करूया. येत आहेत कल्पेश पडवळ, त्यानंतर दिनकर साहेब सेकंड लीडर, त्यांच्या मागून चेतन दादा फॅटबायकर, त्यांच्या मागे रवी माझी फ्रॉम ओडिसा, आपले फर्स्ट लीडर श्री अंकुश साहेब, यांच्या मागे विशाल गांगल. चॅस. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी मंथन जयवंत गांभरे आपल्या सायकलिंग यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत आहे. आज आपण सायकलिंग करत एका वॉटरफॉलला आलो आहे. त्या वॉटरफॉलचं नाव आहे कोकणीपाडा. तर आपल्याबरोबर हा मित्र, माझं नाव विशाल, मी पण सायकलिस्टच आहे. ही माझी सेकंड राईड असेल वॉटरफॉलसाठी. ह्याच्या अगोदर पण गेलो आहे, पण हा अनुभव वेगळाच काहीतरी. आणि पुढे आता 2 मिनिटाच्या अंतरावर वॉटरफॉल आहे, तो तुम्ही बघू शकता पुढच्या व्हिडिओ. आणि आपले सह्याद्री रायडर्सचे मेंबर जास्त एक्साइटमेंटमध्ये पुढे गेलेत, तर त्यांना आपण जाऊन भेटूया आणि तुम्हाला वॉटरफॉलचा सीन दाखवूया. चला. आपल्या लीडरला शुभेच्छा देऊया वाढदिवसाच्या.